बघू नका अशी ही सगळी माती घ्यायची. असं तू बसतो मी बस हा असं कर. गाडी किरक जातच. आणि इससून आपण हेच लावूया असे सगळी टाकी इथं टाक सगळी सगळी काढून जरा लागी कर आणि 2 लाय तिकडे फुला. ही पण फाट झालेलं आपण. दिस इज 7th डे. बस बस सोड. ती काढ सगळी काढते. ते पण काढ अजून एक फुलं ते. डॉली तुझी इथे एक फुलं आहे ते काढ. पिवळी देते सगळं. पिवळी पाहिजे त्याला. आणि आता इथे किती बस बस आता काय नाका थै किती करायचे ना थै काहीच लागत. सारखी घालली सारखी झालं बाबा. टीचर आहे ती. आजा आजा हे कव्हर करते. ही कडा दिसते की नाही हे बाय ही वरची कडा. 5 किलो लागतात. मी म्हटलं अशी 5 किलो. 5 किलो फुलं. हे आता सांगून जाईल ना 2 किलो म्हटलं आम्ही 2 किलो नियोजन काय ते काल रात्री पण लावलं काही जायला नव्हतं. पेटली रे ती. सर्वेश्वर तुमची सोबे असो. पदवीदार देव बाप पूत आणि पवित्र आत्मा या जीवनाचेर आपलो भरपूर आशीर्वाद घालून.